राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट. घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार भराटे मामा यांच्या आडतीवरील लाईव्ह कांदा लिलाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज घोडेगाव येथे काय बाजारभाव निघाले. तसेच आपण पाहणार आहोत सोलापूर, पुणे, मुंबई तसेच बेंगलोर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी काय होती तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. सुरुवातीला आपण पाहूयात घोडेगाव येथे आज कांद्याला काय बाजार होते. ₹1,050 ₹1,105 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
1010 rupees, 1100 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 rupees,
पुणे गुलटेकडे ते आज 13,357 क्विंटल कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 900 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट 1,400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुंबई येथे 10,262 क्विंटलची आवक होती. सरासरी कांद्याचे भाव 1,150 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीच्या काही लॉट 1,400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर सोलापूर येथे गोळा साईज कांदे 1,300 ते 1,400 रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले. मोठे साईज कांदे 1,150 ते 1,200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुका साईज कांदे 1,000 ते 1,100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मेडियम कांदा 900 ते 1,000 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकला आहे. तर सोलापूर येथे आज 250 गाड्यांची आवक होती. बेंगलोर येथे आज टोटल 50,520 गोण्यांची आवक होती. मीडियम कांदे 1,200 ते 1,300 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर जास्तीत जास्त 1,600 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.